हे आमच्या देवीचं मंदिर, मच्छोदरी देवी मंदिर आहे हे अंबडचं. आणि इथून असा परिसर इतका मोठा आहे आमचा अंबडचा आहे बघा. हे अंबड सगळं. तुम्ही सांगा कसं वाटतंय अंबड. मला माहीत नाही तुम्हाला माहिती का नाही म्हणून, पण सगळं चौबाजूने डोंगरावर उभा आहे मी. इथं सीताची नाणी होती. पलीकडे एक डोंगर बघा मोठा. इथं तळ आहे. त्या तळ्याच्या आजूबाजूला जिकडे तिकडे बघितलं तिकडं असं भरपूर असं सुंदर आणि हिरवगार वातावरण दिसतंय. त्या पलीकडच्या डोंगरावर महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. एवढं झूम होत नाही माझा मोबाईल. हे बघा मी सरळ सरळ चौकट फिरतोय असं, म्हणजे इथून पूर्ण अंबड दिसते आमचं. हे बघा आज योग आलाय म्हणून चला फिरून येऊ. मुलाच्या परीक्षेसाठी आलतो, मी सुद्धा दिसलं पाहिजे ना. चौकड अंबड आहे आणि देवीचं मंदिर आणि अंबड आहे बघा. हे बघा अंबड परत एकदा कसं वाटतं.